नावांची स्पेलिंग तयार करायला शिका. इंग्लिश रीडिंगसाठी हा एक खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामध्ये आपण अ ते ज्ञ मुळाक्षरे इंग्रजीमध्ये हा व्हिडिओ तर पाहिला आहे सर्वांनी. चला तर मग आज आपण बनवूया काही नावे. त्यामध्ये पहिलं नाव आहे कमल. आता क साठी के ए, म साठी एम ए आणि ल साठी यल. के ए एम ए यल हे झालं कमलचं स्पेलिंग. नमन, एन साठी एन ए, म साठी एम ए आणि न साठी एन. एन ए एम ए एन नमन. नेक्स्ट करण. क साठी के ए, र साठी आर ए, न साठी एन. के ए आर ए एन करण. नेक्स्ट गगन, चरण, यश, रमन, वरद. गगनचं स्पेलिंग GAGAN, GAGAN गगन. चरण CHARAN, CHARAN चरण. YASH यश, YASH यश. RAMAN, RAMAN रमन. VARAD वरद. Thank you for watching. Like, comment, share and subscribe my channel.